राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अयोध्या दौरा होतोय आणि या दौऱ्याच्या दरम्यान थोड्याच वेळात पत्रकार परिषदेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री संबोधित करणार आहेत, पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. अयोध्येत भाजप शिवसेनेनं आज जोरदार शक्तीप्रदर्शन केलेलं आहे आणि एक प्रकारे हिंदुत्वाचा नारा हा अधिक बुलंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्र्यांची थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विरोधकांवर नेमका काय निशाणा साधतात हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि आजच्या या अयोध्या दौऱ्यातून नेमकं काय साधलं गेलं, पत्रकारांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात विरोधकांनी त्यांच्यावर केलेल्या टीकेला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्तर देण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पत्रकार परिषदेला संबोधित करणार असल्याचं कळत आहे. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. लक्ष्मण, कधीपर्यंत मुख्यमंत्री हे पत्रकार परिषदेला संबोधित करू शकतात? हनुमान गडीवरून मुख्यमंत्री थेट हॉटेल पंचशीलमध्ये दाखल झालेले. पंचशील हॉटेलमध्ये ते थोड्याच वेळात या ठिकाणी असलेल्या बँकेट हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेला येतील आणि त्या ठिकाणी माध्यम प्रतिनिधींच्या प्रश्नांची उत्तरं देतील. या पत्रकार परिषदेतला देशभरातील माध्यमांचे प्रतिनिधी, माध्यम संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित आहे आणि या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी देणार आहे. माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर आपण दृश्यांमध्ये बघतोय बॅकड्रॉप जो आहे या पत्रकार परिषदेला, त्याच्यावर देईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, अयोध्या दौरा 9 एप्रिल आणि धनुष्यबाण त्याचबरोबर शिवसेना हे चिन्ह जे आहे ते प्रकर्षानं या बॅकड्रॉपवर लावण्यात आलेलं आहे. दोन्ही बाजूला भगवा ध्वज जो आहे तो लावण्यात आलेला आहे, ज्याच्यावरती शिवसेना हा शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसांपासून या अयोध्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. हिंदुत्वाचा अजेंडा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीची या सगळ्या दौऱ्याला असलेली साथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या सगळ्या अयोध्या दौऱ्यावर ठेवून असलेले लक्ष आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची हाताची ही पत्रकार परिषद जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आणि या पत्रकार परिषदेला आपण जर बघितलं तर काही साधू महंत देखील दाखल झालेले आहे. हनुमानगडी असेल, त्याचबरोबर लक्ष्मण किला असेल, या ठिकाणचे वेगवेगळे साधू महंत जे आहे ते आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी एक हनुमानाची गदा जी आहे ती मुख्यमंत्र्यांना भेट देण्यासाठी आणलेली आहे. एक जिरेटोप सारखा एक टोप देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांना घालण्यासाठी आणलेला आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा सत्कार देखील या पत्रकार परिषदेच्या दरम्यान साधू महंतांकडनं केला जाणार आहे. आणि एकूणच हिंदुत्वाचा अजेंडा, जसं विलास तुम्ही म्हणालात की हिंदुत्वाचा अजेंडा जो आहे तो कुठेतरी मजबूत करण्यासाठीचा हा दौरा होता आणि त्याचीच एक प्रचिती जी आहे ती पत्रकार परिषदेच्या निमित्तानं देखील आपल्याला पाहायला मिळते. या पत्रकार परिषदेत मध्ये माध्यम प्रतिनिधींना केवळ प्रवेश आहे, मात्र काही पदाधिकारी देखील, काही आमदार, खासदार, त्याचबरोबर काही मंत्री देखील या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी असणार आहे. मात्र विशेष म्हणजे काही साधू महंत जे आहे ते देखील या पत्रकार परिषदेच्या व्यासपीठावरती असणार आहे. ते देखील त्यांची एकनाथ शिंदेबाबतची भूमिका जी आहे ती स्पष्ट करतील. त्यांना जो काही पाठिंबा आहे तो देखील आपण दृश्यांमध्ये बघतोय. आता दीपक केसरकर जे प्रवक्ते राहिलेले आहेत ते देखील आता व्यासपीठावर येत आहे. एक एक मंत्री जे आहेत ते हळूहळू आता व्यासपीठावर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे ते थोड्याच वेळात या ठिकाणी येतील. श्रीकांत शिंदे त्या ठिकाणी आलेला आहे. आपण ही थेट दृश्य बघतोय. पत्रकार परिषदेच्या ठिकाणचं नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री पुढच्या काही वेळामध्ये या ठिकाणी दाखल होतील आणि पत्रकार परिषदेला संबोधित करतील. या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्न जे आहे हिंदुत्वाच्या मुद्द्याला धरून विरोधकांनी केलेले आरोप असतील या सगळ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशी उत्तरं देतात आणि देवेंद्र फडणवीस त्यांना कशी साथ देता हे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. मात्र पुढच्या काही वेळात पत्रकार परिषद सुरू होईल आणि त्यानंतर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती मिळतील. विलास, नक्कीच तुम्ही सोबत राहाच. पण काही वेळापूर्वीच आमच्या प्रतिनिधीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधलेला होता. मुख्यमंत्री त्यांच्या या अयोध्या दौऱ्याच्या संदर्भात नेमकं काय म्हणालेले आहेत आमच्या प्रतिनिधीने जाणून घेतलंय. महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने रामलला का दर्शन कर दिया है. आपने रामलला के दर्शन किए, कैसा लगा आपको? बहुत ही खुशी हुई, समाधान हुआ, आनंद हुआ. यहाँ पर राम मंदिर में दर्शन हुआ है, राम मंदिर निर्माण का काम भी देखा है. बहुत ही एक अलग वाइब्रेशन यहाँ पर महसूस हुआ है. रामलला के दर्शन में आरती भी की
बहुत बड़ी खुशी हुई है, समाधान भी हुआ है, आनंद भी हुआ है। मुख्यमंत्री बनने के बाद पहली बार आया और धनुष बाण को मिले। और इसके पहले भी आप आए थे, पिछले साल भी आप आए थे, इस बार भी आप आए हैं, मुख्यमंत्री के तौर पे आप आए हैं, क्या कोई मन्नत भी आपने रखी इस बार? प्रभु रामचंद्र जी को सब पता है, उन्हीं के आशीर्वाद से तो धनुष बाण भी मिला है पार्टी को। और हमारे जो किसान है, जो उनको सुख में उनके दुख में सभी लोगों की, जो महाराष्ट्र की जनता है उसके जीवन में बदलाव हो, सुख शांति समृद्धि आए, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो, महाराष्ट्र के ऊपर के सभी अरिष्ट संकट आपदा दूर हो जाए, यही इस बार जो है अजीत पवार ने इसके बारे में बोलता हूँ बाद में। तो ये थे महाराष्ट्र के मुख्यमंत्री जिन्होंने कहा कि रामलला के दर्शन करने के बाद जो है उनको बेहद खुशी हुई है। इसके पहले भी वो रामलला के दर्शन के लिए आए थे, आज वो दोबारा आए। कैमरामैन गणेश कालिस के साथ प्रीति सोमपुरा, अयोध्या। तर मुख्यमंत्र्यांनी आज साकडं घातलं प्रभू श्रीरामाला की महाराष्ट्रावरचं जे अवकाळीचं संकट आहे, जे इतर संकट आहे त्या सगळ्यापासून महाराष्ट्राची सुटका कर असं त्यांनी सांगितल्याचं म्हटलेलं आहे। पण आता या सगळ्याबद्दल अधिक तपशीलवार बोलण्यासाठी लक्ष्मण घाटोळ फोनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पत्रकार परिषदेच्या तिथं पोहोचतील आणि आपली भूमिका ते विशद करणार आहेत। त्यांचे सोबतचे नेते मंडळीसुद्धा आत्ता त्यांच्यासोबत या पत्रकार परिषदेला असणार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्रीसुद्धा असतील असं कळतं आहे। आपण लक्ष्मण यांच्याकडे जाऊया। लक्ष्मण, ज्या प्रकारे आज शक्तीप्रदर्शन करण्यात आलेलं आहे, गेल्या काही दिवसातल्या सगळ्या घटना घडामोडी आणि निर्णय राज्य सरकारचे आपण बघितलेले आहेत, एक प्रकारे आता ठाकरेंच्या शिवसेनेला ओव्हरटेक करत अधिक प्रखर हिंदुत्ववादी होण्याचा प्रवास एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा पुन्हा सुरू झालाय असं मानायचं का? अगदी तसंच आहे। प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे, तो अजेंडा जो आहे प्रखर हिंदुत्वाचा, तो ठेवून या ठिकाणी हा अयोध्या दौरा आयोजित करण्यात आला होता। सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्याच माध्यमातून, यांच्याच नेतृत्वाखाली हा सगळा अयोध्येचा दौरा होईल अशा प्रकारची परिस्थिती होती। मात्र अचानकपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांची एंट्री झाली आणि आज दिवसभर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला लावून हे सगळे भाजपचे नेते जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत होते। याचाच अर्थ की उद्धव ठाकरे यांना सह देण्यासाठी एक मोठी ताकद एकनाथ शिंदेच्या पाठीमागे उभी करण्यात आली, ती म्हणजे हिंदुत्वाला धरून, हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे त्याला धरून अशा पद्धतीची एक ताकद जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे उभं करण्याची भूमिका जी आहे ती भारतीय जनता पार्टीने घेतली। आणि भारतीय जनता पार्टीच्याच काही उत्तर प्रदेशमधील नेते मंत्री जे आहेत ते देखील या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला प्रचंड ऍक्टिव्हपणे काम करताना पाहायला मिळाले। होर्डिंग लावण्यापासून तर त्या ठिकाणी आयोजनापर्यंत, मिरवणुकीपासून तर शिवनेरीचा आरतीचा ठिकाणापर्यंत सगळी जागा उपलब्ध करून देण्यापासून, सगळ्या प्रशासकीय शासकीय ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्यापर्यंतची भूमिका भाजपची होती। आणि त्याचमुळे आता एक भाजपचा जो अजेंडा आहे, हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे, त्या मुद्द्याला घेऊन कुठेतरी एकनाथ शिंदेंना हात बळकट करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं, त्याला भाजपनं मोठा साथ आणि प्रतिसाद दिला। आणि त्याच माध्यमातून आता ही जी पत्रकार परिषद होती आहे, या पत्रकार परिषदेला केवळ एकनाथ शिंदे एकटे नसणार आहेत, त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील असणार आहेत। त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर राधाकृष्ण विखे पाटील देखील त्या ठिकाणी आहे आणि शिंदे गटाचे सगळेच मंत्री महोदय जे आहेत ते या पत्रकार परिषदेमध्ये आहे। स्वतः श्रीकांत शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, माध्यमकर्मींना करून देत आहे, सगळी व्यवस्था करून देत आहे। आणि एकूणच जर आज दिवसभर जो काही हिंदुत्वाच्या मुद्द्याला धरून एकनाथ शिंदेंचा दौरा अयोध्येमध्ये झाला, त्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर देखील अनेक विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे कशी देता, देवेंद्र फडणवीस कशी देता, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे। मात्र कुठेतरी एक यश मिळताना आपल्याला पाहायला मिळते एकनाथ शिंदेंना, हिंदुत्वाचा प्रखर हिंदुत्वाचा जो जागर आहे ते करण्यामध्ये, प्रखर हिंदुत्व हे आपलंच आहे हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदेंना कुठेतरी यश आलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। नक्कीच। साधारण किती वेळ अजून लागेल या पत्रकार परिषदेला सुरुवात व्हायला?
दोन वाजून 30 मिनिटांची पत्रकार परिषदेची वेळ होती, मात्र अद्यापर्यंत मुख्यमंत्री पत्रकार परिषदेच्या ठिकाणी आलेले नाही। मात्र ज्या हॉटेल पंचशीलच्या बँक्वेट हॉलमध्ये ही पत्रकार परिषद आहे, त्या हॉटेल पंचशीलच्या एका व्हीआयपी सीटमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे। थोड्याच वेळात ते फ्रेश होऊन खाली उतरतील आणि पत्रकारांशी संवाद साधतील। साधारणतः 5 ते 10 मिनिटांमध्ये जास्तीत जास्त मुख्यमंत्री पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी येतील, अशा प्रकारची माहिती आहे। पोलीस देखील आता पत्रकार परिषदेच्या ठिकाणी दाखल झालेलं आहे। अनावश्यक गर्दी त्यांच्याकडून कमी केली जाते, याचा अर्थ मुख्यमंत्री थोड्याच वेळ येतील। सगळे मंत्री एकनाथ शिंदेच्या बरोबर असलेले सगळे मंत्री जे आहे ते आता व्यासपीठावर जातात, पत्रकार परिषदेच्या व्यासपीठावर स्थानापन्न झालेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे दादा भुसे दिसत आहे, उदय सामंत दिसत आहे, गुलाबराव पाटील दिसत आहे, राधाकृष्ण विखे पाटील दिसत आहे, असे अनेक मंत्री जे आहेत ते आता या ठिकाणी आलेले आहेत। ते देखील पत्रकार परिषदेच्या ठिकाणी येऊन बसलेले आहे। आता प्रतीक्षा आहे ती केवळ मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या येण्याची। ते पुढच्या काही क्षणात इथं दाखल होतील आणि पत्रकार परिषदेला सुरुवात होईल। नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल। या आजच्या संपूर्ण दौऱ्यामध्ये भाजपचे नेते, प्रमुख नेते जरी उपस्थित असले तरी बॅनर आत्ता या पत्रकार परिषदेसाठी मागे लावलेलं बॅनर इथं कुठेही त्यांचा उल्लेख नाही आहे, त्यांचं नाव फोटो काही नाही आहे। पूर्णपणे एकनाथ शिंदे ह्यांचाच चेहरा प्रमुख असेल याची पूर्ण काळजी दोन्ही पक्षांनी घेतल्याचं दिसतं आहे। आणि भाजपची साथ जरी या संपूर्ण दौऱ्याला असली तरीसुद्धा हा दौरा एकनाथ शिंदे यांचाच कसा राहील याची खबरदारी रणनीतिकारांनी घेतल्याचं आपल्याला दिसतं आहे। थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची ही पत्रकार परिषद होणार आहे। त्यांचं कामच आहे टीका करणं, त्यांना कदाचित आस्था नसेल, आम्हाला आस्था आहे। आणि प्रभू श्रीराम हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी राज्यकारभार कसा चालवावं आपल्याला सांगितलं। गांधीजींची संकल्पना काय होती? रामराज्याची संकल्पना होती। मग रामराज्याची संकल्पना जर राबवायची असेल तर रामाचं दर्शन तर घेतलंच पाहिजे। 100% नैसर्गिक युती आहे। बाळासाहेबांच्या विचाराची जी शिवसेना आहे ती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे। वारसा हा जन्माने नाही तो विचाराने मिळतो, हेच एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं आहे।